मित्रांनो, आज आम्ही कोकणातील लांजा तालुका प्रभानवल्ली खोर्निंको येथे धबधबा एन्जॉय करण्यासाठी निघालो आहोत। या नयनरम्य देखाव्याचे सौंदर्य पाहून तुम्हालाही इकडे येण्याची ओढ लागेल। चला तर मग, कसं वाटतंय तुम्हाला खोर्निंको धबधब्याला जाता? तुम्ही किती एक्साइटेड आहात? तुमचं मत काय आहे? दूधसागर धबधब्यात जाणार आहे आम्ही गोव्यामध्ये जाणार आहे त्या धबधब्याला। आम्ही दुधासारखं पाणी पिणार। बसून घ्या। मित्रांनो, बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे। तर आम्ही खोर्निंकोच्या पायथ्याशी पोचलो आहोत। गाडीला वरती येण्यासाठी परवानगी नाही आहे, त्यामुळे आम्ही सर्व फॅमिली हळूहळू वरती टोकावर चालत जात आहोत। रस्ता फार चढणीचा असल्यामुळे सगळेच दमलेत आहेत, त्यामुळे सगळे एकामागोमाग एक हळूहळू पायी चालत येत आहेत। तुम्ही बघू शकता सगळेच दमले आहेत, कारण खूप वरती चढण असं आहे। वरती आभाळ भरून आला आहे आणि आजूबाजूला फक्त डोंगरच डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या मध्ये एक छोटासा ब्रिज दिसत आहे, तुम्ही बघू शकता। आणि आजूबाजूला फक्त डोंगरच दिसत आहे। बघा, आजूबाजूला फक्त ग्रीन दिसत आहे
आणि वरती चढल्यानंतर वरतून मस्तपैकी धरणाचं पाणी एकदम निखळ असं एकदम दिसत आहे. ग्रीन डोंगर, डोंगराच्या खाली पाणी, किती सुंदर असा नजारा आहे, बघू शकता तुम्ही. वरती पोचल्यानंतर फक्त असा अजून लांब रस्ता दिसत आहे. अजूनही आम्ही वॉटरफॉलच्या जवळ पोचलो नाही. मी ज्यावेळी पोचीन त्यावेळी तुम्हाला एकदम सुंदर असं दृश्य नक्की दाखवीन. हेही सुंदर दृश्य आहे, पण अजून खूप सुंदर असं चांगलं दृश्य दाखवीन. बघा वरती ग्रीन डोंगर, हिरवगार डोंगर, त्या डोंगराची सावली पडल्यामुळे ते पाणीही पूर्ण हिरवगार दिसत आहे. पाण्याचा रंगही अगदी हिरवा झाला आहे. तिथून आम्ही इथपर्यंत चालत आलो आणि बघा किती लांबच्या लांब रस्ता आहे. वरती गाडीही येऊ शकते, पण आता येण्यासाठी परवानगी नाही आहे. आता मी तुम्हाला जे दाखवणार आहे त्या गोष्टीबद्दल मी बोलत होतो. चला बघा. किती छान आहे. आता थोडा पाऊस कमी झालाय म्हणून पुढे पाणी नाही, तर ते पुढे पाणी पुढे गावाला भेटतं. पण हा झरा बघा, हा व्ह्यू तुम्हाला नक्कीच आवडेल. समोर डोंगर, ग्रीन डोंगर म्हणजे हिरवा डोंगर, आणि त्यानंतर एक धरणावरून एक झरा. काय किती कॉम्बिनेशन आहे, किती मस्त आणि छान वाटतंय. याची कल्पना मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्ही व्हिडिओत बघू शकतात. पण साक्षात समोरासमोर मी जे फील करतोय, एक्सप्रेस होतोय मला, ते मलाच माहिती आहे. तर तुम्ही एकदा, खरंच बोलतोय, तुम्ही एकदा परत या आणि खोर्निंको धबधबा खरंच पहा. इकडे
जर तुम्हाला कोर्निंको धबधबा आणि गावचं मंदिर मीन्स टेम्पल हे जर व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप लोकांना शेअर करा. तुमच्या फॅमिली मेंबर्सला, फ्रेंड्स लोकांना शेअर करा आणि असं शेअर करत राहावा की मी पुढे जाऊन अजून चांगले व्हिडिओ अपलोड करत राहीन. थँक्यू फॉर वॉचिंग व्हिडिओ. बाय.